हॅलो, मी डॉक्टर प्रकाश आमटे. ध्वनी प्रदूषणाने काय काय त्याचे दुष्परिणाम होतात हे डॉक्टर म्हणून मी अधिकाऱ्यांनी सांगू शकतो. रुग्णांना त्रास होतो, शाळा कॉलेजच्या मुलांना त्याचे डिस्टर्ब होत होते अभ्यासामध्ये. तेव्हा सर्व वाहकांनी एकतर हॉर्न वाजवू नये, आणि वाजवायचं असल्यास त्याची कमी शक्तीचे हॉर्न बसवून घ्यावे, गरजेशिवाय हॉर्न वाजवू नये. या सगळ्याचे दुष्परिणाम मुंबईसारख्या महानगरात तर आपण बघतोच आहे की तिथे ऑलरेडी कसं इथे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज असतात, पण महाराष्ट्रातल्या इतर सगळ्या शहरातल्या लोकांनी, शहरातल्या मुलांनी, शहरातल्या वाहन चालकांनी शक्यतो संयमित वाहन चालवावं. हॉर्नचा उपयोग गरज पडल्यासच करावा, आणि ध्वनी प्रदूषणापासून आपल्या जनतेला, आपल्या भावंडांना वाचवावे अशी मी कळकळीची विनंती करतो.